नमस्कार. मोहिनी देवरे किचन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारचे द्राक्ष विकायला येत आहेत. तर आपण आज द्राक्षाचे ज्यूस कसे बनवायचे ते बघणार आहोत. बघा, मी इथे दोन ग्लास ज्यूस होईल एवढे द्राक्ष घेतलेले आहेत. मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे द्राक्ष. बघू शकता तुम्ही, असे लांब द्राक्ष आहेत. हे कॅप्सूल द्राक्ष आहेत. गोड असतात हे चवीला. आता मी हे एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. मी सर्व द्राक्ष टाकून घेत आहे या मिक्सरच्या भांड्यात. मोठं भांडं घेतलेलं आहे मी मिक्सरचं. ज्यूस बनवायचं भांडं असतं ते मिक्सरचं, ते घेतलेलं आहे. काळं मीठ टाकलेलं आहे मी इथे 1 चमचा. चवीनुसार मी इथे साखर टाकून घेत आहे. द्राक्ष गोड असल्यामुळे मी इथे 3 चमचे साखर टाकत आहे. तुमचे द्राक्ष जर आंबट असतील तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता. मी इथे थंड पाणी टाकून घेते अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं मी. आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, मी इथे द्राक्षाचे ज्यूस व्यवस्थित दळून घेतलेले आहे, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता हे मी व्यवस्थित चाळणीमधून बारीक गाळून घेणार आहे. बघा, द्राक्षाचे ज्यूस आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं. द्राक्षामध्ये विटॅमिन सी व विटॅमिन के असतात. ते आपल्या शरीरात अँटीऑक्सिडंटचं काम करतात आणि ब्लड प्युरिफायर होण्यासाठी मदत होते. आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असते. मी आता सर्व ज्यूस व्यवस्थित चाळून घेणार आहे. इथे मी ज्यूस चाळून घेतलं कारण की त्याची सालं, ज्यूस पिताना त्याची सालं आपल्या दाताखाली येणार नाहीत. आणि हे साल आपण फेकूनसुद्धा द्यायची नाही, कारण ते आपल्याला चेहऱ्याला लावण्यासाठी खूप उपयुक्त असते. बघा, आपलं ज्यूस इथे द्राक्षाचं तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि सोप्या पद्धतीने ज्यूस तयार झालेला आहे. आपण आता हे ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. बघा, मुलांनी कधीही सांगितलं तर तुम्ही पटकन बनवून देऊ शकता. अशी सोपी पद्धत आहे ही ज्यूस बनवायची आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागतं. तयार झालं आहे आपल्या इथे द्राक्षाचं ज्यूस. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा जरूर करा. धन्यवाद.